खानदेशची तापी ही जीवनवाहिनी, पण ही जीवनवाहिनीच आता नवजीवन मागतीय का पाहूयात. खानदेशची जीवनवाहिनी म्हणून तापी नदीकडे पाहिलं जातं. मात्र सध्या तापी नदी ही वाळू माफियांचं नंदनवन ठरते. नदीवर काही ठिकाणी वाळू ठेके वितरित करण्यात येतात. मात्र वाळू माफिया ठरून दिलेल्या प्रमाणापेक्षा कितीतरी पट अधिक वाळू उपसा करून तापीची दिवस रात्र लूट करतायत. शिंदखेडा तालुक्यात तर माफियांनी वाळूचे डोंगर तयार केलेत. कुणाच्याही नजरेत येऊ नयेत म्हणून काही वाळू माफियांनी हे वाळूचे डोंगर सपाट करून ठेवलेत. मात्र याकडे ना महसूल प्रशासनाचं लक्ष आहे, ना स्थानिक पुढाऱ्यांना याकडे लक्ष द्यायला वेळ आहे. प्रशासनाने हा जो अवैधरित्या जमा केलेला साठा आहे, या साठ्याबाबत हा कुणाचा नेमका व कोणी उत्खनन करून ठेवला आहे, इतक्या हजारो ब्रास जी रेती आहे ती कोणाकरता ठेवलेली आहे, कोणाच्या परवानगीने ठेवलेली आहे, या बाबतीत शासनाने म्हणजेच प्रशासनाने या स्तरावर कार्यवाही लवकरात लवकर करावी. अत्यंत छुप्या पद्धतीनं वाळू माफियांच्या हिताचं संरक्षण महसूल प्रशासनात केलं जात असताना जिल्हाधिकारी मात्र या संदर्भात चौकशी करण्याऐवजी सार काही अलबेल असल्याचा दावा करतायत. असं जर कुठे असेल की ज्या ठिकाणी त्यांनी विदाऊट परमिशन स्टोरेज केलेलं असेल, तर असे वाळू साठे ताबडतोब जप्त करण्याच्या सूचना मी प्रांत अधिकाऱ्यांना आणि तहसीलदारांना दिलेल्या आहेत. आणि त्याप्रमाणे सुलवाडीमध्ये आम्ही 1500 वाळू जप्त केलेली आहे आणि त्याच्याबाबत पुढची कारवाई सुरू आहे. वाळू माफियांच्या अवैध धंद्यावर प्रशासनाकडून दुर्लक्ष होतंय आणि लोकप्रतिनिधींकडून कानाडोळा केला जातोय. मात्र खरोखरच तापी नदीची लूट थांबवायची असल्यास प्रशासन आणि लोकप्रतिनिधींकडून प्रयत्न होणं गरजेचं आहे. प्रशांत परदेशी, झी मीडिया, धुळे. झी 24 तास, रहा एक पाऊल पुढे.